अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। मुंबईतील गोरेगावमध्ये कोकण महोत्सव सुरू आहे। या महोत्सवादरम्यान संबोधित करताना राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ग्रीन रिफायनरीबाबत कोकणवासियांना शब्द दिलाय। कोकणात ग्रीन रिफायनरी करून दाखवूच आणि कोकणचा विकास करणारच असा निर्धार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय। तसेच काही जणांना कोकणला मागास ठेवून राजकारण करायचंय असा आरोपही त्यांनी केलाय। कोकण महोत्सवात काय म्हणालेत फडणवीस पाहूया। कोकणी माणूस हा अतिशय सरळ आहे, तो अतिशय निर्मळ आहे, पण त्याच वेळी एखाद्याशी पंगा घेतला तर घरदार विकून देखील कोर्ट कज्जे करून 4 पिढ्या हा पंगा संपवल्याशिवाय तो काही थांबत नाही। त्यामुळे त्याचा चांगुलपणा जो आहे तो चांगुलपणा हा खरे या कोकणी माणसाची शिदोरी आहे। आणि मगाशी जसं सांगितलं की चांगल्याकडे दुर्लक्ष करू नका। आमचा प्रयत्न हा असेल की चांगल्यांना अधिक चांगलं कसं देता येईल। आणि म्हणूनच तुम्ही जो मगाशी केसरकरजी उल्लेख केला, आपण ज्यावेळेस तिथे रिफायनरी आणली होती पहिल्यांदा आपण सांगितलं होतं की ग्रीन रिफायनरी असेल। काय वाटेल ते झालं तरी कोकणामध्ये एकही प्रदूषणकारी उद्योग आम्ही आणणार नाही। ग्रीन रिफायनरी आणि नवीन टेक्नॉलॉजी की ज्याच्यामध्ये एमिशन नाही, ज्याच्यामध्ये डिस्चार्ज नाही, आणि त्याही सोबत त्यांच्यावर अट टाकली होती 5000 एकरामध्ये त्यांना फक्त ग्रीनरी तयार करावी लागेल, दुसरं काहीच नाही। 5000 एकर ग्रीनरी त्याच कॅम्पसमध्ये तयार करावी लागेल। अशा प्रकारची रिफायनरी की ज्याच्यामुळे कोकणातल्या 1 लाख लोकांना थेट रोजगार आणि 5 लाख लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळू शकतो, अशा प्रकारची रिफायनरी। काही लोकांनी इतक्या चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं खरं आहे, म्हणाले आंबाच येणार नाही। खरं म्हणजे आज देशातली सगळ्यात महत्वाची रिफायनरी गुजरातमध्ये आहे, रिलायन्सची, आणि त्या रिफायनरीच्या परिसरातनं आपल्या कोकणाच्या आंब्याच्या खालोखाल सगळ्यात जास्त आंबा एक्सपोर्ट हा त्या रिफायनरीच्या परिसरातनं होतो, जामनगरच्या रिफायनरीच्या परिसरातनं, आणि जगभरात तो जातो। त्यामुळे काही लोकांना कोकणाचा विकास नको आहे, त्यांना कोकण मागास ठेवून लोकांच्या भावना भडकवून मतं घेऊन राजकारण करायचं आहे। आम्हाला कोकणाचा विकास करायचा आहे, त्यामुळे कोकणामध्ये रिफायनरी ही आम्ही करून दाखवू, कोकणी माणसाच्या हाताला काम देऊन दाखवू, आणि त्याच वेळी कोकणाचं पर्यावरण आहे त्यापेक्षा चांगलं आम्ही करून दाखवू, हा आमच्या सरकारचा या ठिकाणी निर्धार आहे। आज म्हणजे